नमस्ते. नमस्ते सर्वांना. आजचा तुम्ही टायटल बघितलंच असेल. खाली बसलाय बघा कुठे तो. दोन शब्द तुमच्यासोबत ज्याने तुमचे पैसे पण वाचतील आणि तुमचे औषधं पण कमी होतील. खाली तरी उतर. त्यासाठी मला खाली उतरायला लागेल कारण एवढा मेंटेन करणं जरा डिफिकल्ट झालंय. पार्टीवर असं तर ठीक आहे. आता मी काय म्हणून काय विचार करून तुम्हाला हे टायटल दिलंय आणि तुम्ही काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय समजणार आहे ते तुम्हाला पहिले तर प्रॅक्टिकली दाखवतो मी. चला या रूम मध्ये माझ्यासाठी. आता इथे मी बेडवरती बसलो, झोपणार नाही. आता ही बघा माझी मम्मी, बरोबर ना? ही बघा माझी मम्मी आणि हे बघा माझ्या मम्मीचं औषध. एक सेम आहे, 2 3 4 5 6 आणि हे डोक्यावरचे 7. हे काय मी सगळे घेत नाही. 7. हा आता 7 पैकी आता किती खातेस तू? हे 1 खाते, 2 खाते, 4 खाते. 3 खाते आणि 4 खाते. हे 4 खाते. हे ते नाही, हे नाही घेत मी. हे बंद झाले. हा ते 7 पैकी 3 बंद झाले, 4 चालू आहेत. हा. आता हे बघा ऑलमोस्ट संपलेले आणि मी आता हे पण बंद होतील माझे, पण आता डॉक्टरकडे जायला पण नाही होत आहे ना. आता मी सध्या हे ऑर्डर केले. तुझं काय म्हणालीस? काय म्हणाली तू? काय म्हणाली? काय होणार ते औषध? मी ते 4च घेते ना गोळ्या. मग ते कमी होणार? हा कमी होतील, पण डॉक्टरकडे जात नाही ना मी. काय हिशोबाने कमी होणार तुझे? तू ते औषध कमी करण्यासाठी करते काय आहेस? एक्सरसाइज करते, कधी कधी करते. औषध खाऊन औषध कमी होणार का? औषध खाऊन नाही कमी होणार. हा सध्या तर आपण टॉपिक चेंज करू. सर्वात पहिला टॉपिक काय होता की तुमचे 2 शब्द तुमचे पैसे पण वाचतील आणि तुमच्या औषधं पण कमी होतील. पहिला आपण टॉपिक क्लिअर करूया की तुमचे पैसे वाचतील. त्यासाठी जरा बाहेर इकडे खूप गरम होते. आपले पैसे वाचवायचे आहेत. आता तू बोलेल आता नाचवतोय बाहेर बाहेर. काय झालं माहिती का? हा बेडरूम ना, इकडे ते एवढं फिलिंग येत नाही ब्लॉगिंग करायची किंवा बोलायची. आपण आपल्या हॉलमध्ये आलेलो आहे बघा आता आणि इथे बसून आपण बोलूया. तुम्ही इकडे बघा, आम्ही जरा घामाघूम तुम्हाला दिसेल. का घामाघूम असेल आम्ही सांग? आपण पंखा बंद आहे. पंखा बंद आहे. ज्या अगोदर काय केलं आपण? पाणी भरला. पाणी भरून घेतलं. 1 तास पूर्ण पाणीमध्ये आम्ही बिझी हा. असतो. आता इकडे जरा आरामात बसूया आणि जरा एकदम प्रॉपर राहतो. तुमच्यासोबत एवढ्या सर्व माणसांसोबत बोलायचं आहे तर एकदम नीट क्लीन आणि टायडी राहायला पाहिजे ना. लांब गेलो जास्त, जरा जवळ येऊया. आता बरोबर आहे. आता आवाज क्लिअर असेल. तर सर्वात पहिला मुद्दा की जरा तुमचे पैसे वाचवूया. आज मी जसे पैसे वाचवले तसे मला वाटलं तुम्हाला पण जरा हेल्प करूया. कारण 50% माझ्या हिशोबाने तसे 50% पैसे वाचवत असतील आणि 50% पैसे नाही वाचवणार असतील. आता ते तुम्हाला मी औषधं दाखवली मम्मीची. आता लॉकडाऊनमुळे कसं मोबाईल आता सर्व ऑनलाईन करतात, पण गावच्या इकडे माणसं कधी ऑनलाईन करत असतील कधी नसतील करत ना. तर मम्मीचे मी औषध पहिलं तर सर्वात मला लय चिड आली की मम्मीचे एवढे औषध आहेत ना, मला आवडत नाही. पण खरं सांगू, जिकडे पण जेवढी पण ब्लॉगिंग केली आहे जेवढे पण आम्ही फिरलो आहे ना, सर्वांना आजारपण आहे. असं कोणच नाही ज्यांना आजारपण नाही. पण ते कसे खुश राहून म्हणजे आनंदी राहून ते आजारपण आपलं कमी दाखवतात किंवा थोडासा विसरायचा प्रयत्न करतात. पण आजारी तर सर्वच आहे आणि औषधं पण सर्वच खातात आहेत. मी नावं नाही घेणार, पण A to Z जेवढे तुम्ही ब्लॉगिंग आमच्याकडे आमच्या चॅनलमध्ये बघितले असेल किंवा नाही पण बघितले असेल, सर्व औषधं खातात. हा म्हणजे काही नाही काही प्रत्येकाला त्रास असतोच. ते बघून मी बोललो तर औषधं आहे तर औषधं सर्व मागवत तर असतीलच, बरोबर ना. आज जे मम्मीचे औषधं मागवले त्याची किंमत एकूण झाली 1300 का 1350 रुपये. मम्मी किती? 1300 रुपये. 1300 पकड, 1300. जर तुला मेडिकलमध्ये जायचे असेल तर तू किती पैसे देणार त्याचे? 1300 देणार. 1300 देणार ना. तर मी काय बोललो, घेणार पण 1300च घेणार. हा घेणारे पण 1300च घेणार. त्याच्यात तुम्हाला डिस्काउंट नाही देणार. आणि आज तुम्हाला सांगतो जे मी स्वतः केलं तसं मला ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्या 1300 मध्ये मी 230 रुपये वाचवले मम्मी. म्हणजे समज फक्त तू 1000 रुपये दिले, एक पाकिट तर फ्री आला समज त्याच्यामध्ये. तर मी ते कसं केलं, तर आता मी इकडे लेटेस्ट रत्नागिरीमध्ये ना टॉप ब्रँड शोधले, टॉप मेडिकल ब्रँड शोधले. 3 दिवस त्याच्या पाठीवर होती, माझे गोळ्या संपले होते. आणि त्यांचा मी ऍप आहे का बघितला. आता मी इकडे ब्रँडचे नावं का नाही घेते, कारण ते प्रमोशन झाल्यासारखं झालं मग म्हणून मी सॉरी. पण मी जो ब्रँड म्हणजे ज्याला मी आता ऑर्डर केलं त्यांचं मी नाव नाही घेते. तुम्ही टॉप मेडिकल ब्रँड शोधा, त्याचं ऍप्लिकेशन असेलच, ऍप डाउनलोड करा. काय असतं माहिती का, असे जे मोठे मोठे जे मेडिकल स्टोअरवाले असतात ना, ते 10% सूट देतात आपल्याला. म्हणजे 10%चं डायरेक्ट हिशोब सांगू, कधी कधी 10% म्हणजे कोणाला समजत नाही. 10% सांगतो, 1000 रुपयाला 100 रुपये सूट. म्हणजे किती चांगली गोष्ट आहे. बरोबर. 100 रुपये सूट बोलले तरी 100 रुपयात आपण काय काय विकत घेऊ शकतो. आणि तेच अजून एक सांगतो, कधी कधी ऑनलाईन मागवाल ना, ऑनलाईन पण हाय सिस्टम जे 15% सूट देतात.
बरोबर ना? मुंबईला माझे तशीच मागवायची ना ताई. तर मला वाटलं तुम्ही पण असं मागवा. आता बघा 100 रुपये म्हणजे 1300 मध्ये 10% म्हणजे 130 रुपये. मग बाकीचे 100 रुपये कुठून सूट मिळाले मला? ते 100 रुपये कशी सूट असते की कधी कधी ऍप्लिकेशन त्यांचं डाउनलोड करतो ना आपण, त्या ऍप्लिकेशन मध्ये फर्स्ट ऑर्डरला ना ऑफर असते काय ना काय, की तुम्ही पहिली ऑर्डर घ्या. त्या ऍप्लिकेशन मध्ये काय ऑफर होते की पहिला ऑर्डर जे पण मागवा, औषधच मागवायची, औषधं मागवा, त्याच मेडिकलचं ब्रँडचं ऍप्लिकेशन होतं आणि औषधं मागवले 100 रुपये सूट. म्हणजे मला 10% पण सूट मिळाली 130 आणि माझे 100 पण सूट मिळाली. इकडे माझे एका ऑर्डरमध्ये 230 म्हणजे पुढे मला ते 100 रुपये एकाच मिळणार, 100 रुपये एकाच टायमाला. आता ह्याच्या पुढे 10%. तर मला सर्वांना सांगायचंय, तुम्ही ज्या औषधं घेत असाल, बघा फुगते बघा अशी टसका जातो. हा, कोरोना नाही, कोरोना असं तर मम्मीला बसवलं नसतं इकडे, तुला क्वारंटाईन केलं असं मी आतमध्ये बेडरूम मध्ये. हा, काय बोलत होतो मी? हा, सर्व जर औषधं मागवताय तुम्ही तर अशा पद्धतीने मागवा. मला माहितीये की मम्मी तुला जमणार नाही, तुला जमेल का ऑनलाईन मागवायला, पण तू मला सांगू शकतेस ना, बोलशील प्लीज जरा मला जरा हे का, माझे जरा पैसे पण वाचतील. ऑनलाईन केल्याने काय हिशोब असतो की 10% ते 15% सूट होते. आणि मला एक, जर आमच्यामध्ये बघणारे कोण मेडिकलवाले असतील तर मला सांगायचं की सध्याची परिस्थिती खूप कठीण झाली आहे. कोणकोणत्या माणसांकडे, एवढे माणसं गरीब झाले, कोणाचे जॉब गेले, त्यांच्याकडे घरी स्वतः पैसे नाहीच आहेत आणि त्या मजबुरीने औषधं घ्यावी लागतात त्या माणसांना, बरोबर ना? तर तुम्ही जर मेडिकलवाले 10% सूट देऊ शकतात तर आमच्यासारखे माणसं ना टॉप ब्रँडला, आम्ही का टॉप ब्रँडकडे जातो माहिती का, चांगले मोठ्या मेडिकलकडे का जातो, कारण ते आम्हाला 10% सूट देतात. बरोबर. तेच जर तुम्ही छोटे मेडिकलवाले आमच्या म्हणजे सर्व आपल्या गरीब माणसांना पण 10% सूट द्यायला सुरुवात केली तर सर्व तुमच्याकडेच येतील. बोलायला नको, पण मेडिकलची पण इन्कम चांगली असते, त्यांच्या टक्केवारी चांगली असतात. 30%, 40%, 50% मार्जिन असते त्यांचे, प्रॉफिट मार्जिन. तर 10% सूट देऊन तुम्ही स्वतःचा बिझनेस पण वाढवाल आणि आमच्यासारख्या गरीब माणसांना हेल्प पण होईल. बरोबर ना? आता कोणी समजा, आणि पण एक नियम असतो त्याचा काहीतरी, की तुम्ही औषधच विकत घेतली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मम्मीसाठी मी एक क्रीम मागवली, फेशियल क्रीम, त्याच्यामध्ये त्यांनी सूट नाही दिली, फक्त औषधांमध्ये सूट मिळते. तर हे तर विषय झाला आपल्या औषधांचं. म्हणजे तुम्ही असं, आज मी ह्या ब्रँडचं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं, आता मी थोड्या वेळाने दुसऱ्या कोणत्या तरी टॉप ब्रँड म्हणजे मेडिकलवाल्यांचं ऍप्लिकेशन डाउनलोड करणार आणि तिकडून ऑर्डर करणार, मग तिकडे मला काहीतरी ऑफर मिळते. म्हणजे अशा प्रकारे आपण पैसे वाचू शकतो. आता बाहेरच्याच कामात बघा, एकाच मेडिकलमध्ये तशी 2 वेळा ऑफर नाही मिळत ना. नाही, म्हणजे पहिल्या मी 100 रुपये आणि 10% आणि दुसऱ्यापासून म्हणजे 10% सूट आहेच. म्हणजे तू आता 1000 रुपयाची औषधं मागवली तर 100 रुपये सूट देणारच, कारण हे लोकल मेडिकलमध्ये होत नाही. पण त्यासाठी नियम पण असतो, म्हणजे तुम्ही अमाऊंट पण जरा मोठी लागते, 500च्या वरती खरेदी असं पण नियम असतो कुठे कुठे. पण औषधं पण तेवढी महाग असतातच. आता मम्मीचा जो एक पाकिट तिकडे दाखवला तो एक 450चा पाकिट आहे, बरोबर ना? तुम्ही अशा प्रकारे तुमचे पैसे वाचू शकतात. पैसे वाचवायला गेले तर खूप काय पैसे वाचवायला आहे. तुम्ही जे वीज भरता ना, इलेक्ट्रिसिटी भरताय, ते आता मी HDFC पेज ऍप मधून भरतो, लाईट बिल. तिकडे 5% माझी सूट होतात. 5% म्हणजे 100ला 5 रुपये, 1000ला 50 रुपये. आपलं बिल किती असतं? 2000चा. म्हणजे ज्या वेळी मी 2000 रुपये भरतो ना, तिकडे मला 100 रुपये सूट होतात. म्हणजे 100 रुपये आपल्याला बाहेर जायला पण नाही लागत आणि आपल्याला त्रास पण नाही. बघा ना कसं आहे की समोरचा माणूस आपल्या घरी आणून देतो, डिलिव्हरी, होम डिलिव्हरी ऑनलाईन करून. तो स्वतः आपला गाडी भाडा खर्च करून आणतोय आणि आपल्याला 230 रुपये सूट देतोय. बरोबर. नाही तर आपल्याला गाडी खर्च करून जायचं. हे का मी टॉपिक केलं, कारण औषधं ही अशी गोष्ट आहेत लाईफमध्ये तुमच्या किंवा आपल्या, जी सर्वांना पाहिजे. आणि असं आहे की कोण कोण कंटाळा करून बोलतात कशाला सूट पाहिजे. अरे 100-200 पण लय मोठी गोष्ट झाली सूटमध्ये. आता तो टायटल होता, तुमच्यासोबत 2 शब्द, तुमचे पैसे पण वाचतील आणि तुमची औषधं पण कमी होतील. आता हे जे मी डिस्कशन करतो ना मम्मी, हे तुझ्याशी मी ताईशी असं डिस्कशन करतो ना, कधी पण आमचं हेल्दी डिस्कशन असतं कधी पण. आणि कधी पण ना आपण हेल्दी डिस्कशन करायला पाहिजे. इकडचं तिकडचं बोलण्यामध्ये ना टाइम पण वेस्ट नाही करायची आणि आपली एनर्जी पण वेस्ट नाही करायची. तर मी काय ताईला आणि मम्मीला विचारतो, असं मोटिव्ह असतो की मम्मी तुझी पण औषधं कशी कमी जाऊ देते. मी तुम्हाला एक विचारतो, तुम्ही डॉक्टरांकडे जातात, एक ना माणसांना मम्मी म्हणजे बोलतात एकदम घाण सवय लागली आहे. काय घाण सवय माहिती, जे तुम्हाला आहे की माहित नाही मला, पण औषधं खाण्याची लय घाण सवय लागली आहे, बरोबर ना? माझ्यासारखी, मम्मी सारखी. बघा, म्हणजे औषधं पाहिजेच पाहिजे, म्हणजे औषधाशिवाय औषधं संपली होती ना, मला चेन नाही पडत होती. हा, आता हे तुम्ही ना उलटा विचार करा. उलटा विचार केला तर ह्याच्यामध्ये कधी तुम्ही डॉक्टरकडे जाऊन डॉक्टरांकडे काय बोलता, डॉक्टर मला ह्याच्यासाठी औषध द्या. औषध घेतल्यानंतर परत तुम्ही कधी डॉक्टरांना विचारता की डॉक्टर आम्ही ही औषधं कमी कशी करू शकतो. औषध हे डॉक्टर सांगू शकतात, पण कसं डॉक्टर आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये बघा, आपले मेडिकल फील्डमध्ये जे कर्मचारी आहेत, आपले समाजसेवा जे करतात आहेत,
आपले पोलीस कर्मचारी, आपले जेवढे काय आता कोविडमध्ये इन्व्हॉल्ड आहेत, आपले आताच बघा आमच्या रिलेटिव्हमध्ये आमचा जो भाऊ आहे तो ॲम्ब्युलन्स सर्व्हिस देतोय, ते लोक किती बिझी असतात मम्मी, आणि डॉक्टर पण किती बिझी असतात, कारण खूप पेशंट झाले ते असे म्हणजे आपलं त्यांच्याकडे एवढा टाइम नाही की ते सांगू शकतात. पण आपण विचारला पाहिजे की आम्ही हे औषधं कमी कसं करू शकतो. हा प्रश्न खरं सांगा कमेंटमध्ये की कोणी विचारला अजूनपर्यंत डॉक्टरला. डॉक्टरांना आपण हे विचारतो, डॉक्टर औषध द्या मला, पण कधी हे क्रॉस क्वेश्चन केलंय? मी ज्या डॉक्टरांकडे जातो ना, तर ते व्हिडिओ बघत असतील ते बोलतच असतील, हा येतो 2 वर्षांनी, कधीतरी 1 वर्षांनी, आणि मला विचारतो औषधं कशी कमी करायची. हा, तर त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो, औषधं कशी कमी करायची. औषधं झटकन कधी कमी करू नका, नाहीतर प्रॉब्लेम्स असतात. आता तुम्हाला मम्मी सुरुवातीला किती औषध खायची, असे मम्मी ना अशी बोलायची, दे दे दे, आणि मी ठेवायचो लहानपणी माहितीये. तर 3 ठेवले, 4 ठेवले, 7 गोळ्या खायची ती. आत्ता किती गोळ्या खाते तू? आता 3 गोळ्या खाते. दिवसाला 3 गोळ्या खातेस, टायमाला नाही, दिवसाला 3 गोळ्या खाते मम्मी, बरोबर ना? तर ते औषधं कमी कशी झाली मम्मी तुझा? हा प्रश्न मी तुलाच विचारतोय. औषधं कमी कशी झाली तू सांग. आता तुम्हाला सांगतो, औषधं जर तुम्हाला खरं कमी करायचं असेल तर एक सोल्युशन आहे की तुमचं लाईफस्टाईल चेंज करायला लागेल. तुम्हाला सुरुवात तुमच्या झोपेपासून करावी लागेल. आणि खरं सांगतो, औषध प्लीज जरा कमी करा, नाहीतर खूप डिफिकल्टी होते. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बघा, बोलतात एक आपल्याला ऑक्सिजनची कमी होते. आपल्याला हे का लावतात मम्मी, तुला समजतं हे का लावतात? कारण त्याच्यात प्युअर ऑक्सिजन असतं. आपल्या लंग्सला फिल्टर नाही करायला पाहिजे म्हणून ते फक्त ऑक्सिजन देतात. आपण जे आता श्वास घेतो ते एअर घेतोय, त्यातून आपल्या लंग्सला एअर फिल्टर म्हणजे ऑक्सिजन फिल्टर करावं लागतं. ऑक्सिजनला वेगळं करून आपल्याला यूज करावं लागतं, म्हणून ते हे लावतात डायरेक्ट ऑक्सिजन देऊन. एवढी परिस्थिती आलीच नाही पाहिजे. आपले लंग्सला एवढं आपण ट्रेन केलं पाहिजे की ह्या परिस्थितीपर्यंत आपण पोहोचलोच नाही पाहिजे. ज्यांची लंग कॅपॅसिटी नाही, ज्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग नाही आहे, तेच आता कोविडमध्ये जास्त फसले जातात आहेत. आता एवढं वाईट वाटतंय मला की कमी एज 30-32च्या एजचे माणसं पण मरायला लागलेत. मी लहान मुलांना कोविड इफेक्ट व्हायला लागलाय. म्हणजे काय बोलायचं, तर एवढं पसरतंय, माणूस रिस्क घेतोय. मास्क अजून पण कोणकोणते माणसं मास्क नाही घालत, अजून पण कोणकोणते माणसं ते रूल फॉलो नाही करत, त्यांना अजून पण ते लाईट वाटतंय. तर मला खूप वाईट वाटतं. माणसांना ते समजत नाही की कोरोना आहे म्हणून, कसला कोरोना आणि कसला काय असं होतं. आता पहिल्याच मी माफी मागतोय. आता मी तुम्हाला एक सांगतो, जर असे कोण माणसं बोलणारे आहेत ना, पहिल्याच मी माफी मागतो. जर असं कोणाला वाटतंय ना की कोरोना नाही आहे, तर मी तुम्हाला एक सजेशन देतो. हॉस्पिटलमध्ये जावा, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, आणि ज्याला कोरोना आहे ना त्याला मिठी मारून या, त्याला जादू की झप्पी देऊन या, आणि मग तुम्ही घरी या. एक डायलॉग होता, कोरोना और प्यार एक ही चीज है, जब तक होता नहीं है समझ में आता नहीं है, असंच काहीतरी डायलॉग येतो. पण आपलं टॉपिक वेगळं आहे की आपण औषधं कशी कमी करायची. तुम्ही आपल्या हेल्थची काळजी घ्यायची सुरुवात करा. तुम्ही आपल्याबद्दल विचार करा, तुमच्या बॉडीबद्दल विचार करा, या घराबद्दल विचार करा. तुम्ही हा घर नाही आहे, आम्ही जो आता बसलोय हा घर नाही आहे, तो इम्पॉर्टंट घर नाही, हा घर आहे आपलं घर. माणूस आपण ह्या घरात राहतो. तुम्हाला लेक्चर तर नाही वाटत आहे ना हे सर्व? का मी सांगतोय, कारण आता सध्या अशी परिस्थिती, एकदम गंभीर परिस्थिती झाली आहे ना, की आपण जर आपल्या हेल्थकडे, स्वास्थ्याकडे आपण लक्ष नाही दिलं तर आपल्यामुळे दुसऱ्यांना पण प्रॉब्लेम होतो इकडे, बरोबर ना? तर तुम्ही काय करू शकता औषधं कमी करण्यासाठी? तू काय केलं? तुझी पण औषधं कमी झालीत ना? हे 3 गोळ्या मम्मीला सांगतो, मम्मी 2 टाइम 3 गोळ्या खायचे, म्हणजे 6 गोळ्या दिवसाला खायची, कधी 9 खायची, 12. मी ते रोज नाही 3 गोळ्या घेत, ऑल्टरनेट डेज घेते ती, है ना? एक दिवस आड करून घेतेस ना, म्हणजे तुम्ही विचार करा 2 दिवसाला 3 गोळ्या बोलू शकतेस तू, है ना? पण ते का कमी झाले आणि कसे कमी झाले तुझे? कारण तुझे सजेशन माणसं तुझं ऐकतात ना बोललेलं, तर ते तू सजेशन दे त्यांना, ते पण सुधारतील जरा. तू सांग. मी काय सांगतो? बोल, तुला काय वाटतं, तू का कमी केलेस? मी एक्सरसाइज करते, झोपते, भरपूर झोपते, रात्री उशिरा झोपली तरी सकाळी उशिरा उठते. म्हणजे झोप 8 तास झोप कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. तू टायमावर पाणीचा नियम फॉलो केलास, तू नेहमी एक्सरसाइज करतेस, पाणी पित नाही, पाणीचा एक्सरसाइज तुला मी इन्व्हॉल्व करून, तुला युट्यूबमध्ये बिझी करून, तुला काही ना काही काम करून तुझा माइंड कुठे वेगळीकडे भटकत नाही, बरोबर? आणि हे जे तुम्ही म्हणताय ना लंग्स कॅपॅसिटी, जे आपल्याला हे लावायला जातं, ऑक्सिजन एवढी इंडियामध्ये कमतरता पडते, तरी चुकी आपली पण आहे, कारण आपणच ह्याला ट्रेन नाही केलं. तुम्ही प्राणायाम आपल्याला एकदम बोलतात ना फालतू, आपल्याला एकदम बोलतात ना खालची गोष्ट वाटते हे प्राणायाम, हे सर्व करणं, किंवा हे सर्व समोरच्या माणसाला काय
मला वाटतं काय एक्सरसाइज आणि काय करायचं त्याच्यामध्ये, फुकट घरात टाइमपास आहे. आता तुम्हाला सांगतो, जेवढं तुमचं ऑक्सिजन, जेवढं तुम्ही एअर आतमध्ये घेता ना, त्याच्यातून ऑक्सिजन एवढंच प्रमाण असतो आणि तो ऑक्सिजन आपल्या सेल्स पर्यंत जातं, म्हणजे ब्लड पर्यंत. आपल्या माइंडसाठी किती रिलॅक्स फील होतं. मी तर तुम्हाला प्रत्येकाला सजेशन देतो, आंघोळ केली ना, म्हणजे आंघोळ केली की कसं फ्रेश वाटतो बाहेरून. मग एक काम करा, घर लॉक करा किंवा घरात जागा पण असेल एक जागेवर बसा आणि हे सर्व एक्सरसाइज ना 5-10 मिनिटं करा. ब्रीथिंग एक्सरसाइज, अनुलोम विलोम, कपालभाती. त्यामुळे कसं तुमचं ब्रीथिंगमुळे तुमचे लंग्स कॅपॅसिटी पण वाढेल. थोडी वॉकिंग करा, थोडंसं जमेल तर जरा धावा, एक्सरसाइज करा. त्याने कसं तुमचं कार्डिओ होईल, तुमचे मसल जे आहेत ना ते स्ट्रॉंग राहतील. हेच रिझन असतात. तुम्ही बोलेल हा फिरून फिरून सर्वीकडे एक्सरसाइजवरच येतो, पण ऍक्च्युली तोच तर सॉल्युशन आहे. ते पण एक औषध आहे. मेडिसिन एक बोलतात ना, बाकी हे सर्व तुम्हाला औषधं वाटतात ना, तर एक्सरसाइज पण एक औषध आहे. आपण बसून बसून, आणि पूर्वीच्या काली बोलायचे की माणसांचं जेवण चांगलं होतं, हेल्दी होतं, पॉल्युशन कमी होतं. हा बरोबर आहे, पण अजून एक गोष्ट होती. काय सांग? त्यांची फेरी जास्त व्हायची, त्यांचे कामं जास्त व्हायची. बरोबर ना? गाड्या नव्हत्या आपल्या हाताखाली, पायाखाली. तेव्हा आम्ही एक तास 2 तास डोक्यावर 30-40 किलो वजन घेऊन आम्ही चालत जायचो. म्हणजे त्यावेळी त्यांची तशा तेव्हा प्रकारे आम्हाला एक्सरसाइज, एक गोळी सुद्धा लागायची नाही, डोकं नाही कधी दुखायचं. त्यावेळी त्यांची तशा प्रकारे एक्सरसाइज व्हायची. म्हणजे तुम्ही विचार करा, आपली फिजिकल ऍक्टिव्हिटी एकदम कमी झाली. आणि हीच माझी बडबड असते, सारखी माझी बडबड. ताई, मम्मी कोणाचे माझे हेच असतो, आणि ताईचा फोन आला तर ताईला पहिला हेच लेक्चर असतो. हा, कारण काय माहिती का, 10 वेळा कोणकोणत्या माणसाला 10 वेळा बोलायला लागतं, तेव्हा जाऊन ते ऐकतात. पण तुम्हाला खरं सांगू, ह्याला जर ऍव्हरेज व्ह्यूज किती पडतात आम्हाला, 70,000 to 1 lakh. त्या 70,000 मधून 2% माणसांनी पण, म्हणजे 70 माणसांनी पण जर फॉलो केला ह्याला, तर आमचा खरा फायदा होईल. त्या 70 माणसांनी अजून 7 माणसांना सांगितलं, म्हणजे एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. त्या प्रकारे तुम्ही औषधं कमी कराल. आणि औषधाचे प्राइस कसे, म्हणजे आता मी कसे 230 रुपये वाचवले, तसे तुम्ही पण फॉलो करा. ऑनलाईन किंवा ऑफलाईन. कसंही, ऑफलाईन गेलात, कोणत्या मेडिकल स्टोअरमध्ये गेलात, तर त्यांना म्हणा की तुम्ही मला 10% सूट द्या, आणि ते देऊ शकतात, कारण त्यांच्याकडे ते सूट देण्याची ताकद असते. ते काय बिस्किट नाही ज्याची मार्जिन कमी आहे. औषधांची मार्जिन जास्त असते त्यांना, सेलरला, आणि ते 10% तुम्हाला सूट देऊ शकतात. त्याप्रकारे तुमचे पण पैसे वाचतील. आणि आता आणि आजपासूनच निर्णय घ्या की तुम्ही तुमच्या आपल्या या घराची काळजी घ्या. नाहीतर खरं सांगतोय मी, नेगेटिव्ह बोलत नाही, नाहीतर बाहेर परिस्थिती खूप कठीण झालेली आहे. खूप म्हणजे खूप कठीण झालेली आहे. आमच्या इथे तर कठीणच झालेली आहे. बाहेर पडायची आता भीती वाटते. मला ह्या व्हिडिओला परत सॅड मोडवर न्यायचं नाही किंवा असं नाही. आम्ही तुम्हाला एंटरटेन करणार आहे, पण कधी कधी अशा मेन गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे. हसत खेळत त्याला आपण राहणार आहे, पण त्यासोबत आपल्याला फिट पण राहायचं आहे. आता मी परत सांगतो, मी का मन मोकल्याप्रमाणे तुम्हाला बोललो, तुमचे कमेंट वाचतं खूप आपल्यापणासारखं वाटतं. बरोबर ना? मला तर कधी कधी असे कमेंट्स येतात की मला वाटतं की एक आईकडे बसली आहे आणि 100 आई समोर बसल्यात, जे मला कमेंटमध्ये सांगतात आहेत की असं बरं वाटतं, तुमचं व्हिडिओज बघून बरं वाटतं. तर मला खरं सांगतो, मला माणसांची खूप काळजी असते. जेवढी आई आणि ताईची काळजी आहे ना, माझ्या सर्व नातेवाईकांना विचारा मी केवढी काळजी करतो. बरोबर आहे की नाही? माझे नातेवाईक आहे, माझे क्लायंट पण मला सोडत नाही. का तर वाईट वाटतं ना की समोरच्यांचे एवढे आपण आयुष्यभर पैसे कमवायचे आणि लास्टला ते जमवलेले पैसे आपल्या औषधांवर खर्च करायचे. तर प्लीज, तुम्हाला आजचं ब्लॉग कसं वाटलं, व्हिडिओ कसं वाटला तेही सांगा. आणि जर तुमची परमिशन असेल तर मी माझ्या 6 वर्ष एक्सपिरियन्समध्ये मी खूप बुक्स वाचतो म्हणजे औषधाबद्दल नाही, एक्सरसाइजबद्दल, कसं माणसाची लाईफस्टाईल असली पाहिजे, काय सुधारणा करू शकते, त्याची मी खूप स्टडी केली आहे. मला त्याच्यात खूप इंटरेस्ट आहे, ते मी स्टडी केली आहे. मी तुमच्यासाठी 1-2 व्हिडिओ रिलीज करू शकतो जर तुम्ही सांगितलात तर. जर ते 2 व्हिडिओ तुम्ही फॉलो केलात तर मला खरं वाटतं की माणसाची लाईफ चेंज होऊ शकते. लाईफस्टाईल चेंजवर मी 2 व्हिडिओ बनवू शकतो. आणि तुम्हाला एक सांगायचं, मी इकडे माझ्या व्हिडिओचे प्रमोशन म्हणजे मम्मीच्या व्हिडिओचे प्रमोशन नाही करत, पण आम्ही पण काहीतरी 5-6 व्हिडिओ बनवलेले आहेत, जे मी खरं सांगतो एकदम फुल नॉलेज यूज करून मी ते व्हिडिओज बनवले होते, ज्याच्यात होममध्ये घरी बसून एक्सरसाइज कशी करू शकतात, हाऊस वाईफ, लेडीज 50 ओव्हर त्याच्या कमी, ते एक्सरसाइज कशी करू शकतात, ते पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत. जर तुमचे गुडघे पेन करतात आहेत, म्हणजे जर हे नी पेन करतात आहेत, तर त्याचा तुम्ही कशी सुधारणा करू शकता. तुमची पाठ दुखत असेल तर तुम्ही त्याच्यात कशी सुधारणा करू शकतात. खूप वाईट वाटतं, खूप बसून बसून माणसांना हे येतात, त्या बोलतात ना क्रॅम्प्स येतात. क्रॅम्प्स म्हणजे कसं उठताना होत नाही लगेच,
बसल्या बसल्या माणसाची नस पकडते, बसल्या बसल्या माणसांची असे चमक चमक भरल्यासारखं चमक भरल्यासारखं होतं. मी बोल एवढी आपली परिस्थिती कठीण झाली आहे की आपल्याला लगेच चमक भरायला लागली. खूप कठीण परिस्थिती झाली. 1 मिनिट, आता 1 मिनिट का बोललो सांग. पाणी पियाला. तुम्ही पण आणि प्रत्येकाला एक सजेशन देतो, कधी पण आमचे व्हिडिओ बघत बसाल ना, पाण्याची बॉटल नक्कीच घेऊन बसा. आणि खरं सांगा, कोणी व्हिडिओ न स्किप करता बघितला कमेंटमध्ये सांगा. कोणी फॉरवर्ड कोणी नाही केला. कारण असं मला वाटलं की कोणाला कंटाळा आला. मी जे माझ्या मम्मी आणि ताईला सांगतो ते मला वाटलं की एवढे जे व्ह्युअर्स आपल्याला एवढं प्रेम देतात आहेत, आपल्या सपोर्टला एवढे उभे राहतात आहेत, तर का नाही त्यांची पण हेल्थची काळजी घ्यावी. डॉक्टर आणि हे सर्व कर्मचारीने कसं सांगतील तुम्हाला, पण त्यांच्यावरती पण खूप प्रेशर आहे आता, बरोबर ना. त्यांच्यावरती आपण अजून प्रेशर कसं न देणार, म्हणजे आपण त्यांच्यावरती प्रेशर अजून कसं नाही टाकायचं. आपण हेल्दी राहिले की त्यांच्यावर प्रेशर नाही पडणार. अजून तुला काय सांगायचं आहे? असे 2 शब्दाची बडबड करून मी माझं भाषण समाप्त करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय इंडिया, जय भारत. ते काय थॉट होतं हाय अजून अजून सांगायचं आहे मला. एकच सेंटेन्स सांगेल आणि हा व्हिडिओ एंड करतोय मी. जेव्हा स्वस्थ राहील इंडिया तेव्हाच पुढे जाईल इंडिया, बरोबर ना. आपल्या हेल्थची काळजी घ्या आणि आमच्यासोबत राहा, चांगले राहा, हसत राहा, खेळत राहा, स्माइल करत राहा. व्हिडिओला लाईक नका करू, पण पाण्याची बॉटल नक्कीच ठेवा तुमच्याकडे. आज माझीच बडबड झाली, तू का बोललीच नाही. तुलाच बोलायचं होतं ना. मी पर्सनली मम्मीला बोललो मला व्हिडिओ बनवायचा आहे, असं बनव का. मी ताईला कॉल लावला, ताई असा टॉपिक आहे. त्यांनी सगळं फोनवर नाही हे सगळं सांगून टाकलं. हे तुमच्या समोर जेवढा व्हिडिओ चाललाय ना, जेवढा 15-20 मिनिटाचा जो व्हिडिओ झालाय तो मी सर्व कॉलवर ताईला सांगितलं. परमिशन घेतली की असं टाकू का, कारण कोणाला हर्ट नाही होणार ना, किंवा तुम्हाला पटेल की नाही. हे मला जरा कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला वाटलं की नाही आवडलं तर परत नाही करणार बरोबर. पाणी पिया, हेल्दी राहा.